नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे पातोळ्या। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, ती ऑलवर सेट करायची आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। अर्धा नारळ खोबरं किसून घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा छोटा बाउल गूळ किसून घेतलेला आहे आणि एक मोठा बाउल तांदळाचं पीठ घेतलं आहे। नारळ आपण असा किसून घ्यायचा आहे, वरचंच खोबरं घ्यायचं आहे। खालीपर्यंत किसलं तर काळं खोबरं पडणार आहे, त्यामुळे ते आपण वरचंच खोबरं घ्यायचं आहे। असे हे तुकडे घ्यायचे नाही आहेत। आता आपण हे खोबरं आणि गूळ मिक्स करून थोडं गरम करून सारण तयार करून घेऊ, म्हणजे चून म्हणतात त्याला। आणि तांदळाचं पीठ मी आता भागून मळून घेणार आहे। 2 कप पाणी उकळत ठेवलेलं मी, उकळलेलं आहे ते। आता त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे। 2 कप पीठ, आपल्याला तांदळाचं पीठ ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानुसार आपण मीठ टाकायचं। दोन 3 मिनिटं मी झाकून ठेवते आणि नंतर आपण ते मळून घ्यायचं आहे। पीठ मी मळून घेतलं आहे, अगदी 1 चमचा पाणी मला जास्त लागलेलं। आता आपण यात 2 चमचे तेल घालून चांगलं मळून घ्यायचं आहे। पाच ते 10 मिनिटं मी आता हे थोडं साईडला ठेवते। इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, गॅस पेटवलेला आहे, मंद आचेवर ठेवायचं आहे। एक चमचा तूप घालूया। आता आपण यात गूळ घालूया। गूळ खोबऱ्यामध्ये थोडं वितळवून घ्यायचं आहे आपल्याला। गूळ वितळलेलं आहे, आता आपण यात थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे। एक चमचा वेलची पूड, परत एकदा आपण मिक्स करून घेऊया। थोडा गॅस वाढवायचा आहे। चून तयार झालेला आहे, मी आता गॅस बंद करते।
चिमूटभर मीठ घालायचं आहे. ते मी हळदीची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाणी पण थोडं पुसून घ्यायचं आहे. आता मी या पाण्याचे 2 भाग करणार आहे. असे 2 भाग करून घेतलेले आहेत. या हळदीच्या पानांना एक छान असा वास असतो. तो वास त्या पातोळ्यामध्ये उतरला जातो आणि त्या पातोळ्यांची टेस्ट अजूनच वाढली जाते. हे तांदळाचं पीठ आहे, ते आपण ते स्प्रेड करायचं आहे. तेलाचा हात घेऊया जरा. असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता आपण यावर पुरण टाकायचं आहे. सारण सून म्हणतात कोकण साईडला. त्यानंतर हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. सारण बाहेर आलं नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. असं प्रेस करून घ्यायचं. चांगलं प्रेस करायचं आहे. अंदाज घेऊन प्रेस करायचं आहे.
असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण ह्या वाफवून घेऊया. गॅस पेटवून 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. नंतर त्यावर चाळण ठेवायची आहे आणि केळीचं पान ठेवायचं आहे. केळीचं पान असेल तर केळीच्या पानाला पण एक छान वास येतो. मोदक करंज्या वाफवण्यासाठी केळीचं पान ठेवायचं आहे. आता मी इथे हळदीची पानं ठेवत आहे. आता आपण ह्या छानपैकी 15 ते 20 मिनिट वाफवून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर आपण आता वाफवून घेऊया. ह्या झाकण ठेवायचं आहे. 20 मिनिटांनी ह्या तयार होतील. मग आपण गॅस बंद करायचा आहे. 20 मिनिट झालेली आहेत. आता आपण पाहूया. पानांचा कलर अगदी बदललेला आहे. छान असा सुवास सुटलेला आहे. सुगंध मस्तपैकी. आता आपण हे काढून घेऊया. मस्त पानाची पण छान डिझाईन आलेली आहे. वास पण मस्त सुटलेला आहे. नक्की करून पहा. छान पातोळ्या तयार झालेल्या आहेत. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.